ओम शांती. स्वागत आहे रेवास फॅमिलीमध्ये. खासी, खोकला, रोग, राई, दुःख, दारिद्र्य घेऊन जागे मारबत असे म्हणत तान्ह्या पोळ्याच्या दिवशी मारबत व बडग्या काढण्याचा उत्सव फार जोरदार साजरा केला जातो. या ठिकाणी आपण बघू शकता काळी व पिवळी मारबत निघाली आहे. काळी व पिवळी मारबत काढण्याच्या प्रथेला 125 वर्षांपेक्षा जास्त काळ लोटला आहे. मारबतीच्याच मेल काउंटरपार्टला बडग्या असे म्हणतात. जीवनात जे काही वाईट आहे त्याचा नाश करण्याचे प्रतीक म्हणून मारबत व बडग्या काढण्याची प्रथा आहे. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून कोरोना असल्यामुळे मारबत निघाली नसल्यामुळे लोकांच्या उत्साहाला अतिशय उधाण आलेलं आहे. या ठिकाणी आपली रेवा बैल घेऊन तान्ह्या पोळ्यासाठी निघालेली आहे. हा माझ्या लहानपणीचा बैल आहे. तो जड असल्यामुळे तिला ओढवत सुद्धा नाही आहे. तिने परीचं रूप धारण केलं आहे.